Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. भारतीय जनता पार्टी एक युनाइटेड फेस आहे. आम्ही सगळे मिळून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जाऊ आणि एक ऐतिहासिक अशा प्रकारचा विजय भारतीय जनता पक्षाला मिळेल. मी पुन्हा एकदा सांगतो की ही जी मंडळी भाजपमध्ये आली ती काँग्रेस सोडून भाजपमध्ये का आली याचं आत्मचिंतन काँग्रेसला करावं लागेल. आणि मला असं वाटतं की 2022 मध्ये याची आवश्यकता आम्हाला पडणार नाही. 2022 मध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमताने आणि कम्फर्टेबल बहुमताने या ठिकाणी गोव्यामध्ये सरकार तयार करेल. अशी कोणाची नाराजी वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे विनाकारण मला असं वाटतं की किमान पर्रिकरांच्या घराला तरी अशा प्रकारे तुम्ही थोडंसं मला असं वाटतं प्रश्नांकित करू नका अशी माझी विनंती आहे.